वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर मडकिलवाडी इथं मुलानंच जन्मदात्या आईवर गोळी झाडून तिचा खून केलाय। या घटनेमुळे संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यात खळबळ उडाली आहे। 65 वर्षीय वासंती वासुदेव सरमळकर असं महिलेचं नाव आहे। ही घटना 14 जानेवारीला रात्री सुमारे 9:30च्या सुमारास घडली आहे। अणसूर पाल मडकिलवाडी इथं घडली। 40 वर्षांच्या उमेश वासुदेव सरमळकर असं संशयिताचं नाव आहे। संशयिताला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलंय। मुलानेच आपल्या आईला बंदुकीतून गोळी मारून संपवल्याची खळबळजनक घटना वेंगुर्ले तालुक्यात घडलेली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर येथील जी मडकिलवाडी आहे त्या ठिकाणी राहणाऱ्या उमेश वासुदेव सरमळकर या 40 वर्षीय तरुणाने आपली आई वासंती वासुदेव सरमळकर वय 65 वर्ष हिला जी काडतूस या जी बंदूक असते या बंदुकीतून गोळी झाडून तिची हत्या केलेली आहे। दरम्यान ही घटना जी आहे ती काल रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास त्याच राहत्या घरी घडली आणि बंदुकीतून गोळी झाडून या उमेश सरमळकरने आपल्या आईची हत्या केलेली आहे। यानंतर वेंगुर्ले पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलेला आहे। पंचनामा करून जो उमेश सरमळकर आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे। त्याचप्रमाणे जी या खुनात जी बंदूक वापरलेली होती ती बंदूकसुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेली आहे। दरम्यान उमेशाला ताब्यात घेऊन वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी जी वासंती वासुदेव सरमळकर ही जी मयत आहे 65 वर्षीय हिला या ठिकाणीचा मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे आणि शवविच्छेदन करून तो नंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे। मात्र मोठी खळबळजनक घटना ही घडलेली आहे। याबाबत जी अधिक माहिती मिळालेली होती त्यानुसार जो उमेश सरमळकर होता याला दारूचं प्रचंड व्यसन होतं आणि या व्यसनातूनच जुना राग मनात धरून या ठिकाणी त्याने आपल्या आईचाच खून केल्याची ही घटना घडलेली आहे। दरम्यान जी उमेशची आई आहे ती या ठिकाणी उमेशचा जो लहान भाऊ आहे तो वेंगुर्ले पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे जयेश सरमळकर आणि त्याचं कुटुंब हे वेंगुर्ला येथे विनायक रेसिडेन्सी या ठिकाणी भाड्याने राहतात। जयेश सरमळकर हा पोलीस कॉन्स्टेबल असल्यामुळे तो वेंगुर्ले पोलीस ठाण्यात कार्यरत आहे आणि या ठिकाणी वेंगुर्ल्यात तो राहतो। आपली आई पत्नी व छोट्या मुलासहित तो वेंगुर्ल्यात राहतो आणि काल मकर संक्रांत असल्यामुळे हे जे कुटुंब आहे जयेश सरमळकर त्याची पत्नी व छोटा मुलगा व ही वासंती सरमळकर ही आपल्या अणसूर येथील घरी गेलेले होते। रात्री या ठिकाणी जेवण करून आई बाहेर खुर्चीवर बसलेली होती आणि जयेशचा छोटा मुलगासुद्धा या ठिकाणी बाहेर होता आणि हीच संधी साधून उमेश सरमळकर आहे जो आरोपी आहे त्याने या ठिकाणी बंदुकीने आपल्या आईवर गोळी झाडलेली आहे। जे घर आहे ते दुमजली घर आहे, स्लॅबचं असं पक्कं घर आहे आणि वरच्या मजल्यावर हा उमेश सरमळकर आहे तो राहतो आणि वरच्या मजल्यावरूनच त्याने या जी काडतूसची बंदूक आहे त्या बंदुकीने आपल्या आईवर गोळी झाडलेली आहे आणि आई जागीच या ठिकाणी ती ठार झालेली आहे। जुन्या वादातून आणि दारूच्या नशेत ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती ही मिळालेली आहे। यानुसार पुढील कार्यवाही पोलीस करत आहेत। मात्र मोठी खळबळ उडवणारी घटना ही वेंगुर्ले तालुक्यात घडलेली आहे। दरम्यान जर या संपूर्ण घटनेचा जर विचार केला तर जो उमेश सरमळकर आहे तो या ठिकाणी बऱ्याच त्याचा जो स्वभाव होता तो असाच या ठिकाणी रागीट स्वभाव आणि या ठिकाणी दारूच्या नशेत असल्यामुळे त्याची मानसिक स्थितीसुद्धा अधूनमधून बिघडायची, त्याला फिट येण्याची सुद्धा या ठिकाणी फिटसुद्धा येत होती त्याला अधूनमधून आणि यातच त्याने जुना राग धरून गोळी झाडलेली आहे। दरम्यान उमेश आणि उमेशची पत्नी व उमेशला 2 मुलं आहेत तीसुद्धा त्याच घरात राहतात। खाली वरच्या मजल्यावर ते ज्या ठिकाणी अणसूर येथे जे घर आहे त्याच्या वरच्या मजल्यावर ते राहतात आणि मकर संक्रांतीला हे जे दुसरं उमेशचा छोटा भाऊ जो जयेश सरमळकर आहे तो त्या ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत गेलेला होता। मकर संक्रांत आटपून रात्री ही जी आई आहे ती बाहेर बसलेली होती आणि जयेश सरमळकर जो आहे तो आपल्या वेंगुर्ले पोलीस ठाणा येथे ड्युटीसाठी गेलेला होता आणि याचीच संधी साधून या ठिकाणी उमेशने आपल्या आईला गोळी झाडलेली आहे।
त्यामुळे एकच खळबळ ही वेंगुर्ले तालुक्यात उडालेली आहे. सध्या मी वेंगुर्ले पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे आणि अधिक तपास वेंगुर्ले पोलीस करत आहेत. नेमकं कारण काय होतं? प्राथमिक तपासात उमेशने काही कर्ज घेतलेलं होतं. बचत गट असतील, बँकातून असतील, कर्ज घेतलेलं होतं आणि ही कर्ज तो फेडत नव्हतं. यासाठी वारंवार त्याची आई त्याच्याकडे विचारणा करत होती. यातून त्यांच्यात वाद होत होते, असं कारण या ठिकाणी वेंगुर्ले पोलिसांकडून देण्यात आलेलं आहे. मात्र अधिक तपासात पुढील जी कारणं आहेत ती स्पष्ट होणार आहेत. आता मात्र उमेश सरमळकर याला वेंगुर्ले पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रात्री 9:30 वाजता ही घटना घडलेली आहे आणि यानंतर त्या ठिकाणी जी अधिक तपासासाठी वेंगुर्ले पोलीस असतील किंवा ओरोसची जी फॉरेन्सिक टीम आहे तीसुद्धा दाखल झालेली होती. त्यांनीसुद्धा सर्व या ठिकाणी त्यांची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि जो मृतदेह आहे वासंती वासुदेव सरमळकर वय 65 यांचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. शवविच्छेदन करून तो मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. दरम्यान उमेश सरमळकर याला दुपारी 2 वाजता या ठिकाणी जे न्यायालय आहे त्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि पुढील जी तपास आहे तो वेंगुर्ले पोलीस या ठिकाणी करत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.